इथनं आता मेन कार्यक्रमात जाऊया, नाही तर हयच वेळ होईल. बोला आता. बटाटा भजी आहेत, कांदा भजी जरा वेळ लागणार हा, तोपर्यंत तुम्ही थांबू शकशाल ना? ओके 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 चला मी आज काय थांबा कांदा भजी काढा, डायरेक्ट पोच करतोय काय रे. खयचो अरे कधी तर घे, अरे थाय गिराय का चालू होत, अरे चालू होत अजून मॉप वेळ अजून.
सुरनुतपादा रविंद जय जय सुरनुतपादा रविंद जय जय रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद